तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा। शांतता आणि संयम याचा अर्थ समोरच्याचा कार्यक्रम. चुकीला माफी नाही. जय शिवरायांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्याच्या यूट्यूब चॅनल. याचं नाव आहे प्रणव क्रिएशन. एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत आजचा व्हिडिओ आपला नेहमीप्रमाणे एकदम फुल राडा कडक झालेला आहे, कारण की आजचा व्हिडिओ आपला बॉयज ॲटिट्यूड ट्रेडिंग स्टेटस सेटिंग इन अलाइट मोशनवरचा केलेला आहे. तुम्ही स्टार्टिंगला व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघितला असेल. तशा प्रकारे आजचा आपला शेगेबेटचा स्टेटस क्रिएट करणार आहोत आपण. एकदम ट्रेडिंग व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. त्यामुळे सरांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसा आला तो कमेंट्स नक्की कमेंट करू सांगा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये एडिटिंग टॉपिक क्रिएटिव्ह व्हिडिओ बघायला मिळणार व शिकायला मिळणार. ते पण अगदी सोप्या पद्धतीमध्ये व सोप्या मराठी भाषेमध्ये. त्यासाठी जर का तुम्ही चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलरेडी सेट करा, म्हणजे तुम्हाला आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात पोहोचली जाईल. आणि त्याचसोबत तुम्हाला आजच्या व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायचे असेल तर तुम्ही आपल्या वेबसाईटवरती सर्व मटेरियल अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. आपल्या वेबसाईटचं नाव pranavcreation1blogspot.com ही तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही सर्व मटेरियल अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. किंवा तिथून तुम्हाला डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर आपण वेबसाईट म्हणजे आपल्या मटेरियलची लिंक सर्व डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. बिटमार्क, शेकीबेट, ऑल मटेरियल डाउनलोड त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि त्याचसोबत तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, कारण की आपण टेलिग्राम चॅनल आपण डेली मटेरियल फ्रीमध्ये प्रोव्हाइड करत असतो. आणि तिथे आपण कोणता पासवर्ड देता अगदी फ्रीमध्ये मटेरियल देत असतो. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला एडिटिंग बाबतीत काही अडचण येत असेल तर आपला इन्स्टा आयडी नक्की फॉलो करा, कारण की आपण इन्स्टावरती सर्व अपडेट कळत असतो व वेळोवेळी कळत असतो. त्यामुळे इन्स्टा आयडी नक्की फॉलो करा. आपल्या इन्स्टा आयडीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही नक्की फॉलो करू शकता. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही नक्की जॉईन करू शकता. चला म्हणून आपण जरा घालवता आजच्या एडिटिंगला सुरुवात करूया. बरं, त्याच प्रकारे आपल्याला आजच्या एडिटिंगला अलाइट मोशन ॲपची गरज पडणार आहे. तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप नसेल तर काय करायचं आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे आणि तिथून तुम्हाला अलाइट मोशन ॲपची लिंक मिळून जाईल. तिथून तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. आणि इतर पण लिंक तुम्हाला तिथे मटेरियल शेकेबेट बिटमार्कची पण लिंक तिथे मिळून जाईल. त्यानंतर काय ते अलाइट मोशन ॲप ओपन करायची आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्हाला तिथे बिटमार्कची लिंकची लिंक दिलेली आहे. तिथून तुम्हाला काय करायचं आहे, सध्या तिथे लिंकवरती क्लिक करायचं आणि अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचे आहे. इनपुट केल्यानंतर काय करायचं आहे, सध्या तुम्हाला त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि त्या लेअरवरती क्लिक करून तुम्हाला काय करायचं आहे, ते लेअर दिसेल ते तुम्हाला काय करायचं आहे, कट देऊन टाकायचं आहे, कारण की आपल्याला इथे न्यू लेअर इथे ॲड करायचे असणार आहे. त्यामुळे इथे कसं आहे, तुम्हाला काय करायचं आहे, इथे कट देऊन टाकायचं आहे. कट दिल्यानंतर स्टार्टिंगला यायचं आणि प्लस आहे कधी क्लिक केल्यानंतर इमेज व्हिडिओचे ऑप्शन द्यायचं आणि व्ह्यू करायचं आहे. व्ह्यू केल्यानंतर मटेरियल फाईल ओपन करायची आणि तुम्हाला जो लाईट फायरचा ओव्हरली इफेक्ट दिला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. मूड ट्रान्सफरचा तिसरा ऑप्शन द्यायचा आणि इथे झूम करून ॲरोवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे डायलॉग सॉन्गच्या एंडिंगला यायचं आहे. सिम्पली इथे डायलॉग सॉन्गच्या एंडिंगला किंवा बिटमार्कवरती यायचं आणि इथे कट देऊन टाकायचं आहे. कट देऊन टाकल्यानंतर स्टार्टिंगला यायचं आणि प्लस एखादी क्लिक केल्यानंतर इमेज व्हिडिओचे ऑप्शन द्यायचं आहे आणि व्ह्यू करायचं आहे. मटेरियल फाईल ओपन केल्यानंतर काय यायचं, तुम्हाला तिथे एक सीएचा PNG असणार आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. मूड ट्रान्सफरचा तिसरा ऑप्शन द्यायचा आहे. लेअर करून झूम करून घ्यायचा आणि पहिला ऑप्शन देऊन इथे ॲडजस्ट करायचा आहे. ॲडजस्ट केल्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आणि बिल्डिंग ऑप्शनवरती यायचं आणि लायटनच्या ऑप्शन क्लिक केल्यानंतर स्क्रीन करून टाकायचं आहे. ॲरोवरती क्लिक केल्यानंतर इथे ॲडजस्ट करून घ्यायचं आणि ॲरोवरती क्लिक करायचं आहे. आणि परत काय यायचं, तुम्हाला इथे डायलॉग सॉन्गच्या एंडिंगला यायचं आहे 10.12. इथे आल्यानंतर काय यायचं 10.2ला इथे लेअर खिचून घ्यायचे आहे. खेचल्यानंतर स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस वरती क्लिक करायचं आणि इमेज व्हिडिओच्या ऑप्शन देऊन व्ह्यू करायचं आहे. व्ह्यू केल्यानंतर मटेरियल फाईल ओपन करून घ्यायची आहे आणि तिथून तुम्हाला डायलॉगनुसार एक PNG ॲड करून घ्यायचं आहे. मूड ट्रान्सफरचा पहिला ऑप्शन द्यायचा आहे आणि तुम्हाला इथे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. परत ॲरोवरती क्लिक केल्यानंतर बिटमार्कला यायचं आहे 1 सेकंद आधी आल्यानंतर इथे कट देऊन टाकायचं आणि परत बिटमार्कवरती यायचं आहे. तुम्हाला इथे प्लस वरती क्लिक केल्यानंतर इमेजचे ऑप्शन द्यायचं आहे आणि मटेरियल फाईल ओपन करून घ्यायची आणि डायलॉग सॉन्ग ऐकल्यानुसार काय यायचं, तुम्हाला इथे PNG ॲड करून घ्यायची आहे. एक करून तुम्हाला यायचं मूड ट्रान्सफरचा पहिला ऑप्शन द्यायचा आणि इथे ॲडजस्ट करून ॲरोवरती क्लिक करायचं आहे. आणि परत तुम्हाला बिटमार्कचे 1 सेकंद द्यायचं आणि इथे लेअर खेचून पुढे खेचून घ्यायचं आहे. आणि बिटमार्कला आल्यानंतर परत प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आणि इमेज व्हिडिओच्या ऑप्शन यायचं आणि व्ह्यू करायचं आहे. व्ह्यू करून मटेरियल फाईल ओपन करायची आणि तुम्हाला काय यायचं पुढचा इथे PNG जो असेल तो तुम्हाला इथे इमेज ॲड करून घ्यायचा आहे. डायलॉग सॉन्ग तुम्ही ऐकल्यानुसार काय यायचं, तुम्हाला इथे एक करून ॲड करून घ्यायचं आहे. ॲरोवरती क्लिक करायचं आणि परत तुम्हाला यायचं पुढच्या बिटमार्कला यायचं आहे. 1 सेकंद आधी आल्यानंतर यायचं परत बिटमार्कवरती यायचं आहे.
बेटमार्कवरती आल्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आणि इमेज व्हिडिओचा ऑप्शन द्यायचा आणि व्ह्यूआउट करायचा आहे. मटेरियल फाईल ओपन करायची आहे सिम्पली तुम्हाला. मटेरियल फाईल ओपन केल्यानंतर तुमचा जो पुढचा PNG असणार आहे तो तुम्हाला इथे कायचा आहे ॲड करून घ्यायचा आहे. ट्रान्सफरचा पहिला ऑप्शन द्यायचा आहे आणि इथे ॲडजस्ट करून खाली सेट करायचा आहे. ॲरोवरती क्लिक करायचं आणि तुम्हाला बिटमार्कला यायचं आहे डायरेक्ट. बिटमार्कला आल्यानंतर काय जायचं सिम्पली तुम्हाला इथे लेअरवरती क्लिक करायचं आणि इथे लेअर खेचून घ्यायची आहे आणि प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आणि फर्स्ट बिटमार्कला आल्यानंतर इमेजचा ऑप्शन द्यायचा आणि रोल करायचा आहे. मटेरियल फाईल ओपन करून तुम्हाला जे इमेजेस दिले आहेत एक एक करून तुम्हाला काय ते ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण कशा प्रकारे इथे ॲड करताय. तुम्ही पण तसं काय करायचं एक एक करून तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहे. इथे तुम्हाला मूव ट्रान्सफरचा तिसरा ऑप्शन द्यायचा आणि तुम्हाला इथे लेअर खेचून झूम करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे यायचं तुम्हाला इथे प्रत्येक एक एक करून इथे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे बिटमार्कनुसार. मी इथे बघू शकता मी 2 इमेजेस ॲड केलेले आहेत तसे तुम्हाला घ्यायचं आहे ॲड करून घ्यायचं आहे. मी आधीच केलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला इथे मी डायरेक्ट ओपन करून दाखवतो. मग तुम्ही इथे बघू शकता आपण अशा प्रकारे सर्व PNG इमेजेस सेट केलेलं आहे. त्यानुसार काय यायचं तुम्हाला इथे सेट करून घ्यायचं आहे. नंतर काय करायचं आहे तुम्हाला इथे इमेजच्या फर्स्ट बिटमार्कला यायचं आहे. इथे तुम्हाला सिम्पली इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर इथे इमेजचा ऑप्शन द्यायचा आहे. इमेजच्या ऑप्शन ते आल्यानंतर इथे व्ह्यू ऑल करायचं. व्ह्यू ऑल केल्यानंतर मटेरियल फाईल ओपन करून तुम्हाला जे शॅडो लाईट टर्म बॅकग्राऊंड दिलं आहे ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. मूड ट्रान्सफरचा पहिला ऑप्शन द्यायचा आणि इथे लेअर खेचून खाली खेचून घ्यायचं आहे. ॲरोवरती क्लिक केल्यानंतर काय व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला यायचं आहे. व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला आल्यानंतर काय यायचं इथे लेअर खेचून घ्यायचं आहे. खेचल्यानंतर परत काय यायचं इमेजच्या फर्स्ट बिटमार्क लिहून द्यायचा आहे. इथे आल्यानंतर काय इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आणि इमेज व्हिडिओचा ऑप्शन द्यायचा आणि व्ह्यू ऑल करायचा आहे. व्ह्यू ऑल केल्यानंतर मटेरियल फाईल सिम्पली तुम्हाला काय इथे ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर मला जो PNGचे लेअर दिले आहेत ती ॲड करून घ्यायचा आहे. मूव ट्रान्सफरचा तिसरा ऑप्शन द्यायचा आणि इथे लेअर घेऊन झूम करायचा आहे. इथे सिम्पली तुम्ही झूम केल्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आणि इथे कट देऊन टाकायचा आहे आणि मूव ट्रान्सफरचा पहिला ऑप्शन देऊन तुम्हाला इथे काय यायचं आहे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ॲरोवरती क्लिक केल्यानंतर व्हिडिओच्या लास्ट एंडिंग लिहून मागे लेअर खेचायचे आहे. मागे खेचल्यानंतर काय आहे बिटमार्कला स्टार्टिंगला यायचं आहे. इमेजच्या स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आणि इमेज व्हिडिओचा ऑप्शन देऊन व्ह्यू ऑल करायचा आहे आणि मटेरियल फाईल सिम्पली तुम्हाला काय आहे ओपन करायची आहे आणि इथे तुम्हाला जो लाईटन ओव्हरली इफेक्ट दिला आहे तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. मूव ट्रान्सफरचा तिसरा ऑप्शन द्यायचा आणि इथे लेअर घेऊन झूम करून ॲरोवरती क्लिक करून बिल्डिंगचे ऑप्शन द्यायचा आहे आणि लायटनचे ऑप्शन क्लिक केल्यानंतर स्क्रीन करायचा आहे लायटन आणि इथे ॲरोवरती क्लिक करायचा आहे. सिम्पली इथे तुम्ही सेट केल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला इथे बॅक येऊन द्यायचं आहे आणि तुम्हाला जी शिकेबेटची लिंक दिलेली आहे ती तुम्हाला काय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आणि तुम्हाला इथे इम्पोर्ट करून घ्यायची. इम्पोर्ट केल्यानंतर काय तुम्हाला इथे पहिल्या लेअरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. इथे कॉपी करून सिम्पली इथे बॅक येऊन द्यायचा. बॅक येऊन तुम्ही जो प्रोजेक्ट क्रिएट केला आहे तो तुम्हाला तो ओपन करून घ्यायचा असणार आहे. ओपन केल्यानंतर काय तुम्हाला इथे फर्स्ट PNGचे लेअर लिहायचं आहे आणि त्या लेअरची क्लिक करून इथे इफेक्ट जायचं आहे आणि थ्रेडवरती क्लिक करून इथे पेस्ट करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला काय इथे प्रत्येक लेअरवरती क्लिक करून तुम्हाला इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. इथे पेस्ट करून घेतो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तुम्हाला बघा काय करायचं इथे प्रत्येक PNGच्या लेअरवरती क्लिक करून इथे पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट केल्यानंतर काय सिम्पली इथे बॅक यायचं आहे आणि तुम्हाला ती शिकेबेट प्रेसेटिंग डबल ओपन करायची. ओपन करून तुम्हाला इमेजचा इफेक्ट इथे कॉपी करायचा असणार आहे. कॉपी केल्यानंतर परत काय सिम्पली इथे बॅक यायचं आहे आणि तुम्हाला त्या इमेजच्या लेअरवरती यायचं आहे. तुम्ही जो प्रोजेक्ट क्रिएट केला आहे त्याच्या लेअरवरती आणि इथे फर्स्ट इमेजच्या लेअरवरती आल्यानंतर त्याच्यावरती क्लिक करायचं आणि इथे इफेक्ट जायचं आणि थ्रेड क्लिक करायचं आणि इथे पेस्ट करायचं आहे. परत इथे थ्रेडवरती जायचं आहे इफेक्टच्या आणि इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला काय इथे प्रत्येक इमेजच्या लेअरवरती येऊन तुम्हाला इथे पेस्ट करून घ्यायचं असणार आहे. आपण अशा प्रकारे इथे पेस्ट केलेलं आहे तुम्ही इथे बघू शकतात काही. त्यानंतर काय करायचं आहे आता तुम्हाला इथे सिम्पली इथे बॅक यायचं आहे आणि तुम्ही इथे काय एक इमेज सोडायचं आणि परत दुसऱ्या इमेजच्या लेअरवरती यायचं आहे. दुसऱ्या इमेजच्या लेअरवरती आल्यानंतर इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आणि इथे एक शेप निवडायचा आहे. शेप निवडल्यानंतर इथे झूम करायचं आणि इथे काय कलरवर जायचं आहे आणि इथे ब्लॅक करायचं आहे. ॲरोवरती क्लिक केल्यानंतर इफेक्ट जायचं आहे आणि इथे ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आणि इथे ब्लँक इफेक्ट घ्यायचा आहे तुम्हाला. तो इथे तुम्हाला त्याची सेन्च्युरेशन सिम्पली 16वरती ठेवायची आहे 16.00. नंतर इथे ॲरोवरती क्लिक करायचं आणि या ॲरोवरती क्लिक केल्यानंतर इथे कट देऊन टाकायचं. तुम्ही इथे बघू शकतात काही तुम्हाला काही अशा प्रकारे इफेक्ट जाणून येईल. त्यानंतर त्या लेअरवरती क्लिक करायचं आणि इथे प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर कॉपी लेअर करायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत काय एक इमेज सोडायचा आहे आणि इथे बिटमार्क लिहायचं आहे आणि ते परत प्लस आयकॉनवरती क्लिक करून इथे पेस्ट लेअर करायचे आहे. असंच काय करायचं तुम्हाला प्रत्येक इमेज एक एक सोडून तुम्हाला इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करून इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. पण तुम्ही इथे अशा प्रकारे घ्यायचं एक एक करून तुम्हाला इथे सेट करून घ्यायचं आहे. मी आधीच केले आहे त्याच्यामुळे मला इथे काय डायरेक्ट ओपन करून द्या. पण तुम्ही इथे बघू शकता आपण काय अशा प्रकारे इथे इफेक्ट प्रत्येक PNGच्या लेअरला इथे काय केलेलं आहे पेस्ट करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकतात काही तुम्हाला काय अशा प्रकारे इथे इफेक्ट जाणून येईल. इथे तुम्हाला ब्लँक इफेक्ट पण दिसत असेल. अशा प्रकारे काय यायचं तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे.
त्यानंतर काय तुम्हाला इथे तुमचा जर का लॉगो ॲड करायचा असेल तर तुम्ही इथे लॉगो पण ॲड करू शकतात किंवा तुम्हाला इथे बॉर्डर टाकायची असेल तर तुम्ही ती पण टाकू शकता. मी इथे माझा लॉगो टाकलेला आहे आणि बॉर्डर पण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर काय यायचं इथे ॲरोवरती क्लिक करायचं आहे आणि इथे सिम्पली ते एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही इथे बघू शकता एक्सपोर्ट झालेला आहे आपला आणि इथे सेव्ह आपण सेव्ह करून घेऊया. अशा प्रकारे सेव्ह टू गॅलरी झाले. त्यामुळे सर व्हिडिओ आवडला व्हिडिओ नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसा आला तो कमेंट्स नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनल फर्स्ट टाइम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करू शकता. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जाऊ जय शिवराय.